आता तुम्ही फक्त 30 रुपये देऊन टीव्ही, वॉशिंग मशीन आणि फ्रीज असे बरेच काही घेऊ शकता. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकत आहात. महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन घेऊन आले आहेत ही जबरदस्त ऑफर, ज्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स आयटमवर 75% डिस्काउंट मिळणार असून 15 ते 20% कॅशबॅक देखील मिळणार आहे. ते तुम्हाला घरासाठी लागणारे सर्व इलेक्ट्रॉनिक्स आयटम मिळणार असून त्यावर एक्सटेंडेड वॉरंटी आणि इथून तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स आयटम फक्त 30 रुपये पर डे देऊन देखील घेऊ शकता. सोबतच इथे तुम्हाला लॅपटॉप सुद्धा खूप साऱ्या व्हरायटीज मध्ये पाहायला मिळतील आणि लॅपटॉपवर तुम्हाला 6000 रुपये किमतीचे फ्री गिफ्ट देखील मिळतील. तर मग तुमच्या घरासाठी कोणतेही इलेक्ट्रॉनिक्स आयटम घेण्यासाठी आजच भेट द्या महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशनला. ऍड्रेस आणि बाकी डिटेल्स साठी डिस्क्रिप्शन चेक करा.